जय शिवराय मित्रांनो. आज अशा गोष्टी सांगतो बघा पटण्यासारखं. स्वतःचे आहे ना धुंदीत आणि मस्तीत आहे ना जागा. लोकांचा आहे ना जास्त विचार करत बसताना तरी ना ते तुम्हाला आहेत ना जोको काय हसून सुधी देणार नाही का. त्यामुळे ना स्वतःच्या धुंदीत आणि मस्तीत जागा. कारण ही लाईफ आहे ना ही एकदाची. स्वतःचा विचार जर केला ना तर काहीतरी बेठण मिळेल ना. पण जगाचा आणि दुसऱ्याचा विचार जास्त करत असताना तर तुम्ही आधीच संपले जाणार. त्यामुळे स्वतःच्या धुंदीत जागा रे. काय नाही बाकीच्यांचं. स्वतः मी दुनिया बघितली आपण बोलत दुनिया बघितली.